अजय, राहुल आणि अमित 3 मित्र होते आणि कॉलेजच्या शेवटच्या वर्षात शिक्षण घेत होते. तसे ते तिघेही वर्गात कमी आणि कॉलेजच्या परिसरात उनाडक्या करण्यात आणि इतरांना त्रास देण्यात, रॅगिंग करण्यात आपला वेळ वाया घालवत होते. त्यांच्या वर्तनाला सगळे कॉलेज त्रासले होते, परंतु अजयचे वडील त्या कॉलेजचे ट्रस्टी असल्यामुळे त्याच्या विरोधात जाऊन बोलण्याचे कोणाचे धाडस होत नव्हते आणि गपगुमानं सर्वजण त्यांचा त्रास सहन करत होते. जून महिना सुरू झाला होता आणि पहिल्या वर्षाचे कॉलेज सुरू झाले. नवीन ॲडमिशन झालेले पोरं कॉलेजमध्ये येत होते. नेहमीप्रमाणे हे तिघे कॉलेजच्या गेटजवळ टिंगलटवाळ्या करत बसले होते. तेवढ्यात गेटमधून एक तरुण आत आला. अगदी साधा पेहराव, दुर्बल शरीरयष्टी, तेलाने चोपलेले केस आणि जाड भिंगाचा चष्मा. त्याच्याकडे पाहून तो फारच गरीब घरातील आणि स्कॉलर असा वाटत होता. ह्या तिघांचे त्याच्याकडे लक्ष गेले आणि एखादं भक्ष्य पाहून वाघ खुश होतो तसे हे तिघे खुश झाले. हे बघ, शिकार आली, राहुल क्रूर हास्य करत म्हणाला. तसे त्या तिघांनी त्या मुलाला जवळ बोलावले. ऐ चोमू, इकडे रे. आपल्या पाठीवरची बॅग सावरत आणि चष्मा नीट करत तो मुलगा घाबरतच त्या तिघाजवळ आला, कारण त्यांच्याकडे पाहूनच ते तिघे गुंड प्रवृत्तीचे त्याला भासत होते. काय झालं दादा? तो भेदरल्या आवाजात म्हणाला. दादा? गल्लीत फिरतोय का रे? सर बोलायचं, सर. काय? राहुल खवचट स्वरात म्हणाला. हो, सॉरी सर. बोला ना, का आवाज दिलात मला? नवीन ॲडमिशन काय? हो. कोणत्या वर्गात? मी BCom फर्स्ट इयर. अच्छा. काय तुझं नाव? मी रोहन. बापाचं नाव नाही कर तुला? मी रोहन अतुल कुलकर्णी. असं जरा शहाण्या बाळासारखं उत्तर द्यायचं रोहन. त्याचे गाल ओढत अमित म्हणाला. सर मी जाऊ का? क्लासला उशीर होतोय. केविलवाण्या स्वरात रोहन बोलला. हो, उशीर होतोय का? जा ना, नक्की जा. रोहन जायला निघाला. तोच अमितने आपल्या हातात असलेला पेपर कटर रोहनच्या शर्टच्या मागच्या बाजूस भिरकावला आणि त्याचा शर्ट रकन फाटला. रोहनच्या डोळ्यात अक्षरशः पाणी आले. सर, असं का केलं? आता वर्गात कसा जाऊ मी? कसं म्हणजे? असाच जा आणि मागे वळालास ना तर पॅन्टची पण हेसाल करीन. चल निघ वर्गात. डोळे पुसत रोहन वर्गात गेला. त्याची ती अवस्था पाहून वर्गातल्या मुलामुलींना त्याची दया येण्याऐवजी सगळे त्याच्यावर हसू लागले. आता रोहन अधिकच रडू लागला आणि त्याला अतिशय अपमानित झाल्यासारखे वाटले. पण शेवटी मोठ्या मुश्किलीने या कॉलेजला ॲडमिशन भेटले होते. चुपचाप सगळं सहन करण्याखेरीज त्याच्याकडे पर्याय नव्हता. तो तसाच बसून राहिला. कॉलेज संपले तसा तो हॉस्टेलवर परतला. इथे तरी सर्व चांगले आहे असे त्याला वाटले, पण तेवढ्यात त्याच्या कानावर एक ओळखीचा आवाज पडला. हो, तो आवाज होता अजयचा. त्याचं काळीज आता धडधड करू लागलं. तेवढ्यात अजयने त्याला पाहिले. ओय चमू, इकडे ये. पुन्हा घाबरत रोहन त्यांच्या जवळ गेला. गुड इव्हनिंग सर. घाबरतच तो बोलला. गुड इव्हनिंग बाळा. कसा झाला आजचा दिवस? मजा आली की नाही फाटका शर्ट घेऊन फिरायला दिवसभर? असे म्हणून सर्वजण हसू लागले. रोहन काहीच न बोलता आपल्या रूमकडे जाऊ लागला. त्यावर राहुलने आपल्या हातात असलेली सिगारेट त्याच्या खांद्यावर टेकवली. ऐ ग! रोहन वेदनेने कळवळला. सर्वजण त्याच्यावर हसू लागले. रोहन तसाच आपल्या रूमकडे धावत गेला आणि आत जाऊन त्याने दार लावून घेतले. त्या रात्री रोहन खूप रडला आणि रडताच त्याला झोप लागली. त्याला वाटत होते की कदाचित पुढील 3 वर्ष त्याला हाच त्रास सहन करायचा आहे. रात्री कसल्या तरी चाहुलीने रोहनचा डोळा उघडला. घड्याळात पाहिले तर रात्रीचे 3 वाजले होते. अचानक, रोहन, हे रोहन, मला तुझी मदत हवी आहे रे. एक आवाज त्याच्या कानावर पडला आणि त्याच्या सर्वांगावर काटा उभा राहिला. खरे पाहता रोहन त्या रूममध्ये एकटा होता, त्यामुळे नेमका हा आवाज कुणाचा हेच त्याला समजत नव्हते. कोण आहे असे म्हणून रोहनने खिडकीकडे पाहिले तर एक काळीकुट्ट आकृती त्याला खिडकीत दिसली. तिचा चेहरा त्याला स्पष्ट दिसत नव्हता, कारण ती आकृती पाठमोरी उभी होती. रोहन परत म्हणाला, कोण आहात तुम्ही? एवढ्यात त्या आकृतीने मागे वळून पाहिले आणि रोहन जागीच ग्लानी येऊन बेशुद्ध पडला. सकाळी जेव्हा त्याला जाग आली तेव्हा त्याचे डोके जड पडले होते आणि रात्री जे झालं ते स्वप्न की सत्य हेच त्याला समजत नव्हते. घडलेला सर्व प्रकार दुर्लक्षित करत रोहन पटापट आवरून कॉलेजला जायला निघाला.
कॉलेजमध्ये जाताच गेटजवळ ते तिघे त्याला पुन्हा दिसले. यावेळी रोहन त्यांना पाहून बिथरला नाही. तो सरळ पुढे गेला. त्या तिघांनी त्याला आवाज दिला, "हे चोमू, इकडे ये." त्यांच्याकडे सपशेल दुर्लक्ष करत रोहन सरळ क्लासमध्ये गेला आणि लेक्चर करू लागला. कॉलेज सुटल्यावर परत रोहनने तेच केले. त्यांच्या बोलावण्याला अजिबात भीक न घालता तो सरळ हॉस्टेलवर गेला. आता ते तिघे भलतेच भडकले होते आणि त्यांनी सरळ रोहनला हॉस्टेलवर गाठले आणि त्याला आपल्या कारमध्ये बसवून एका निर्जन ठिकाणी घेऊन गेले. "काय रे, जास्त माज आलाय का तुला? सकाळपासून बघतोय जास्त हवेत आहे. काय कालचा झटका विसरला का तू?" रोहन पुन्हा अगदी शांत होता. ह्यावेळी तो खाली मान घालून गप्प बसला होता. "जीभ झडली का रे तुझी साल्या?" असे म्हणत अजय त्याच्या कानाखाली लगावणार तेवढ्यात रोहनने त्याचा हात धरला आणि एका वेगळ्याच स्वरात तो म्हणाला, "साध्या आणि सरळ लोकांना त्रास द्यायला फार मजा येते ना तुम्हाला?" ते तिघे त्या आवाजाने घाबरले, कारण तो आवाज त्यांच्या ओळखीचा होता आणि तो रोहनचा आवाज नक्कीच नव्हता. "ओळखलत का मला, सर?" परत त्याच आवाजात रोहन बोलला. हे कसं शक्य आहे? तू तर मेला होतास ना?" ते तिघे आता अतिशय घाबरले होते, कारण तो आवाज होता सुधीरचा. सुधीर रोहनप्रमाणेच एक अतिशय साधा आणि सरळ मुलगा होता. तो सुद्धा BCom प्रथम वर्षात शिक्षण घेत होता आणि हे तिघे त्यालासुद्धा रोहनप्रमाणे नेहमी त्रास देत होते. एके दिवशी यांच्या त्रासाला कंटाळून सुधीरने गळफास लावून आत्महत्या करून घेतली होती. पण अजयचे वडील बडी आसामी होते. पैसे चारून त्यांनी विषय तिथेच दाबला होता. सुधीर पुढे बोलू लागला, "गेले कित्येक दिवस मी असाच भटकत आहे, अतृप्त. मला मुक्ती मिळेल ती फक्त तुमच्या मृत्यूने." आता ते तिघे रोहनच्या पायावर पडले आणि जीवाची भीक मागू लागले आणि रोहन आता एका विकराळ हास्यात हसू लागला आणि बोलला, "जीव प्यारा असेल तर पळा इथून." ते तिघे आता जीवाच्या आकांताने पळत होते आणि रोहन त्यांच्या मागे मागे जात होता. 10 मिनिटांनंतर एका मागून एक 3 किंकाळ्यांनी सगळा परिसर हादरून गेला. सकाळ झाली आणि एका पोलीस इन्स्पेक्टरचा भारडा आवाज रोहनच्या कानावर पडला. "हॅलो, उठ. इथे काय करतोस तू?" रोहनने डोळे उघडले तर समोर 4-5 पोलीसकर्मी उभे होते आणि प्रश्नार्थक नजरेने रोहनकडे पाहत होते. "तू त्या तिघांसोबत काल रात्री इथे आला होतास का?" रोहन घाबरतच हो म्हणाला. त्यावर इन्स्पेक्टर साहेबांनी त्याची मानगूट धरली आणि त्याला गाडीत बसवलं. रोहन बोलला, "काय झालं साहेब, मला का आत टाकताय गाडीत?" इन्स्पेक्टर म्हणाले, 3 खून करतोस आणि वर विचारतोस काय?" ते बोलणे ऐकून रोहनला धक्काच बसला. "साहेब, मी काहीच नाही केलं. खरंच माझी काही चुकी नाही आहे. काय झालं आहे मला काहीच माहीत नाही आहे." "थांब, आज पोस्टमॉर्टम रिपोर्ट येतील ना, त्यात समजेलच तू काय केलं आहेस आणि काय नाही ते." सायंकाळी पोस्टमॉर्टम रिपोर्ट आले आणि त्यात तिघांच्या मृत्यूचे एकच कारण होते, हृदय बंद पडल्यामुळे. आणि रोहनला सुटका देण्यात आली. त्याला जे घडलं ते सगळं उमगलं होतं. तो त्या तिघांच्या मृत्यूसाठी दुःखी होता, पण सुधीरला न्याय मिळाल्याचा आनंदसुद्धा त्याला होता. त्या दिवसानंतर सुधीर त्याला परत कधी दिसला नाही. सुधीरच्या आत्म्याने त्याचा बदला घेतला होता आणि कदाचित तो मुक्त झाला होता. ती रॅगिंग त्या तिघांच्याही जीवावर बेतली होती. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपण जर चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला भविष्यात येणाऱ्या व्हिडिओजचे अपडेट नियमितपणे मिळत राहतील. त्याचबरोबर हा व्हिडिओ आपल्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.